Namaskar, hi, hello, welcome to Ask in Detail, our famous YouTube channel in reaching knowledge. Friends, in this video tutorial of web technology, in this first unit of introduction of HTML document, आजच्या या पहिल्या पॉइंट मध्ये आपण बघणार आहोत हिस्टॉरिकल रूट्स ऑफ HTML. व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट आणि जे सगळ्यात पहिल्यांदा या टेक्नॉलॉजीच्या याच्यामध्ये एंट्री करत आहेत वेब टेक्नॉलॉजीच्या विषयामध्ये, त्यांच्यासाठी हे समजणं महत्त्वाचं आहे की हिस्ट्री काय आहे, कसं डेव्हलपमेंट झालेलं आहे, कोणी केलेलं आहे, कुठे केलेलं आहे, हे सगळं समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर चला आपण सुरुवात करूयात या व्हिडिओला. ऑडिओ व्हिज्युअल जेव्हा आपण बघतो किंवा जसं मी आता बोलत आहे आणि तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता, आणि इमेजेस सुद्धा खूप महत्त्वाचे असतात समजून घेण्यासाठी. आता इथे तुम्ही जे स्क्रीन बघत आहात या स्क्रीनवर एक इमेज आहे आणि हे खूप महत्त्वाचं नाव आहे आपल्या वेब टेक्नॉलॉजीच्या सब्जेक्टमध्ये किंवा वेब टेक्नॉलॉजीमध्येच. हे यांचं नाव आहे सर टिम बर्नर्स-ली आणि यांचं HTMLच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप महत्त्वाचं आणि मोठं असं काम आहे. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता 1980 मध्ये त्यांनी हे सगळं काम सुरू केलं होतं. सर्न इन्स्टिट्यूटमध्ये या डेव्हलपमेंटची प्रोसेस झालेली आहे आणि 1989 मध्ये जवळपास हा सगळं वेब टेक्नॉलॉजीच्या संदर्भात किंवा वेब टेक्स्टच्या संदर्भात ही सगळी प्रोसेस कंप्लीट झालेली किंवा ही मार्कअप लँग्वेजच्या संदर्भात 89 मध्ये प्रक्रिया पूर्ण झाली आणि 90-91च्या नंतर याचं इम्प्लिमेंटेशन झालं. मग एक ब्राउझर वापरलं, टेक्स्ट बेस वगैरे ब्राउझर वापरून ही सगळी प्रक्रिया पुढे झाली आणि ही खूप महत्त्वाचं समजणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. आता आपण रिटर्न नोट्सच्या सहाय्याने सुद्धा समजून घेऊ अजून काय काय महत्त्वाचं आहे आणि कशी कशी डेव्हलपमेंट झाली आणि लँग्वेज कशी तयार झाली, लँग्वेजच्या नंतर त्या लँग्वेजची कोडिंग कुठे रन झाली, हे सगळं आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आपण रिटर्न नोट्सच्या सहाय्याने सगळं समजून घेत आहोत. हिस्टॉरिकल रूट्स ऑफ HTML, नेमके HTMLची हिस्ट्री काय आहे तर इथे बघा. इन कम्प्युटर लँग्वेजेस आर इम्पॉर्टंट फॉर प्रोसेसिंग ऑर फॉर प्रोग्रामिंग पर्पज. बरोबर आहे, प्रोग्रामिंग लँग्वेजेसचा वापर आपण प्रोसेसिंगसाठी किंवा प्रोग्रामिंगसाठी करतो. कुठल्याही लँग्वेजचा वापर हा कोणत्या ना कोणत्या फायद्यासाठी किंवा कोणत्या ना कोणत्या कामासाठी केला जातो. फायद्यासाठी म्हणण्यापेक्षा कुठलंही काम प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी केलं जातं. तसंच वेब टेक्नॉलॉजीशी संबंधित वेब पेजेस तयार करण्यासाठी जी लँग्वेज वापरली जाते तिला आपण म्हणतो HTML. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता HTML स्टँड्स फॉर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. ठीक आहे, हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज अतिशय इझी आणि सोपी आहे. आता हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज म्हणजे का तर साधा सरळ असं लॉजिक आहे. मार्कअप लँग्वेज कशासाठी वापरल्या जातात तर ज्या लँग्वेजची कोडिंग ही फक्त त्या फॉर्मॅटला तयार करण्यासाठी वापरली जाते, पण कोडिंग कुठेही समोर दिसत नाही. बरोबर आहे, म्हणून ही जी काही मार्कअप लँग्वेज आहे ही वापरली जाते वेब डिझायनिंगसाठी. इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. मग आता पुढे काय झाली, प्रक्रिया कशी झाली नीट बघा. इथे 1989 मध्ये फेमस सायंटिस्ट सर टिम बर्नर्स-ली यांनी HTML लँग्वेजचा शोध लावला किंवा HTML लँग्वेजची डेव्हलपमेंटची प्रक्रिया केली पूर्ण. सर्न इन्स्टिट्यूटला ही प्रक्रिया झाली. सर्न इन्स्टिट्यूटचा लॉंग फॉर्म इथे बघा, सेंटर फॉर युरोपियन न्यूक्लिअर रिसर्च. आणि हे इन्स्टिट्यूट आहे कुठे तर जिनेवा या सुंदर शहरामध्ये इथे बघू शकता. आणि जिनेवा हे शहर आहे स्वित्झर्लंड या देशामध्ये. अतिशय छान अशी प्रक्रिया ही झालेली आणि त्यामुळे आज जगभर आपण जे बघत आहोत वेब पेजेस, वेबसाईट, वेब एक प्रकारचं वेब वर्ल्डच आहे, वर्ल्ड वाईड वेब. बरोबर आहे, हे सगळं नंतर त्यामुळे शक्य झालं. आता पुढे काय दिले बघा, टू यूज दिस हायपरटेक्स्ट सिस्टीम देअर इज अ नीड ऑफ ब्राउझर. सरळ लॉजिक आहे. कुठलंही वेब पेज ओपन करण्यासाठी, वेबसाईट ओपन करण्यासाठी आपल्याकडे एखादं वेब ब्राउझर असणं अतिशय आवश्यक आहे. मग आता जुन्या काळामध्ये वेब ब्राउझर कसे होते तर ते असे होते, नीट बघा. टेक्स्ट मोड वेब ब्राउझर. पहिल्या टेक्स्ट मोड वेब ब्राउझरचा शोध सुद्धा सर टिम बर्नर्स-ली यांनीच लावला. 1990 मध्ये त्यांनी पहिलं टेक्स्ट मोड ब्राउझर तयार केलं आणि मग इथून हळूहळू जे डेव्हलपमेंटची प्रक्रिया सुरू झाली वेब टेक्नॉलॉजीमध्ये ती अतिशय वेगाने झाली. आता या टेबलच्या सहाय्याने तुम्ही समजून घेऊ शकता. 1989 मध्ये हायपरटेक्स्ट सिस्टीम इन्व्हेंट झाली. 1990 मध्ये बघा टेक्स्ट मोड ब्राउझर सुद्धा तयार झालं पहिलं. ठीक आहे, त्यानंतर लगेच पुढे इथे बघा तुम्ही 1991 मध्ये इम्प्लिमेंटेशन सुद्धा झालं हायपरटेक्स्ट सिस्टीमचं सर्न इन्स्टिट्यूटमध्ये. त्यानंतर 1992 मध्ये हायपरटेक्स्ट सिस्टीमचं नाव हे WWW असं ठेवण्यात आलं, म्हणजे वर्ल्ड वाईड वेब. पहिल्यांदा याचं नाव होतं हायपरटेक्स्ट सिस्टीम, त्यानंतर झालं WW. बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न विचारला जातो. पुढे 1993 ला काय झालं तर ग्राफिकल ब्राउझरचा शोध लावण्यात आला.
पहिल्यांदा कसं होतं तर सगळं टेक्स्ट मोड होतं, ओनली टेक्स्ट, ब्लॅक अँड व्हाईट स्क्रीन होत्या. इट वॉज नॉट दॅट मच अट्रॅक्टिव्ह, कलरफुल, ग्राफिकल ॲनिमेटेड असं काही नव्हतं. नंतर त्यामुळे हे आपोआप गरज वाटायला लागली की आपल्याला कलरफुल का दिसत नाहीये, आपण मल्टीमीडिया का नाही करू शकत. तर ग्राफिकल ब्राउझर आले आणि 1994ला तुम्ही बघू शकता नेटस्केप नेव्हिगेटर हे एक फेमस प्रसिद्ध आहे ब्राउझर जे जगभरात वापरलं जातं. याचं इन्व्हेन्शन झालं, याचा शोध लागला आणि 1995मध्ये तुम्ही बघू शकता मायक्रोसॉफ्टचं जे प्रसिद्ध आहे, आपण जे मायक्रोसॉफ्ट कंपनी ओळखतो विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमसाठी, या मायक्रोसॉफ्ट कंपनीने इंटरनेट एक्सप्लोरर या फेमस ब्राउझरचा शोध लावला. सो दिस इज ऑल अबाउट द हिस्टॉरिकल रूट्स ऑफ HTML. अतिशय साधं सोपं सरळ सिंपल आहे सगळं आणि हे इंटरेस्टिंग आहे सुद्धा. तुम्ही नेटवर सुद्धा हे वाचू शकता, नोट्स आपल्या सुद्धा अवेलेबल आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या नोट्सची लिंक भेटून जाईल. व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. बाय.